So students, can you hear me? Can you see the screen? Yes? Yes, ma'am. Okay. So, shall we start the lecture? Yes, all of you? Yes, all of you? Should we start the lecture? आपण सुरू करूयात लेक्चरला. बरोबर आहे. बोला, तुम्ही बोलल्याशिवाय मला समजणार नाही बरं का, कारण माझी स्क्रीन मी शेअर केली आहे तुम्हाला. येस मॅम, दिसते स्क्रीन. हा, स्क्रीन शेअर केली आहे आणि तुमचं जे ऑडिओ व्हिडिओज आहेत ते मला काही दिसत नाही स्क्रीन शेअर केल्यानंतर, त्यामुळे तुम्ही बोललात तर मला कळेल. तुम्ही जर मौन धारण केलं तर मी काय समजायचं, सुरू करायचं का लेक्चर? हो मॅम. हा ठीक आहे. सो वी हॅव सीन अबाउट व्हेरियस पॉस्टुलेट्स थिअरीज ऑफ कॅन्सर, सोमॅटिक म्युटेशन हायपोथिसिस, देन ऑन्कोजिन थिअरी, प्रोटो ऑन्कोजिन थिअरी. दीज थिअरीज वी हॅव सीन. वी हॅव ऑल्सो सीन द व्हायरल ऑन्कोजिन थिअरी ड्युरिंग द लास्ट लेक्चर. नाव द नेक्स्ट थिअरी इज द प्रो व्हायरस थिअरी अँड द प्रोटो व्हायरस थिअरी रिगार्डिंग कॅन्सर. So as we all know that cancer, a condition which cannot be attributed to a single factor, we cannot say that a single factor is responsible for production of cancer. Therefore there are various theories which establish specific agents that may play a role in the production of cancer. It may be either this, either the viruses, either the environmental agents, either the mutations. Mutations are compulsory rather, because these mutations, they alter the characteristics of the normal cells. But the agents causing mutations again are quite different. And a combination of all these may be the cause of cancer. So provirus theory and a protovirus theory. Provirus theory, it is proposed by Temin. And in this case, according to Temin, he says that sometimes some regions of the double stranded DNA, when RNA is formed from the double stranded DNAs, this is a random process and the reasons are unknown. In eukaryotic cells itself, in some of the cells, the double stranded DNA, it produces a single stranded RNA, and then by reverse transcriptase, yes, RNA is converted into DNA. Now integration in the original DNA, which leads to, means this RNA which is formed, it is converted into double stranded DNA, and when this double stranded DNA is formed, this is integrated into the host cell DNA. This insertion of the DNA, it causes gene amplification, and
the protovirus now, it would direct the synthesis of RNA tumor viruses, which produces a cancer. So integration in the original DNA, अशा प्रकारे जो DNA तयार होतो हा DNA होस्टच्या सेलमध्ये इंटिग्रेट होतो आणि या इंटिग्रेशन मुळे म्हणजे तुम्ही इमॅजिन करा हा डबल स्टँडर्ड DNA आहे त्यातला कोणताही एक पोर्शन याच्यापासून RNA रॅन्डमली तयार होतो. जे हा DNA त्याचा ओरिजिनल सिक्वेन्स आहेच आहे ऑलरेडी, पण कोणत्याही खूप मोठ्या DNA वरचा कोणताही एक भाग हा RNA मध्ये सिंथेसाइज होतो किंवा RNA मध्ये कन्वर्शन होतं त्याचं आणि या RNA चा परत डबल स्टँडर्ड DNA तयार होतो. नॉन स्पेसिफिकली कोणताही एक भाग हा परत डबल स्टँडर्ड DNA तयार होऊ शकतो. अँड दिस डबल स्टँडर्ड DNA इट इंटिग्रेट्स इन टू द होस्ट DNA. Okay, so now this integration in the original DNA, अशा प्रकारे अचानक पडपणाने हे घडलेले रँडम स्टेप्स आहेत. याच्यामुळे काय होतं, दिस विल रिझल्ट इन जीन एम्प्लिफिकेशन, म्हणजेच काय जीन मल्टिप्लिकेशन. हा जीन ऑलरेडी आहे, DNAचा एखादा जीन जो आहे तो ऑलरेडी आहे, पण अननोन कारणामुळे परत त्याचाच RNA तयार होतो, परत त्याचाच डबल स्टँडर्ड DNA तयार होतो आणि हा DNA परत DNA ओरिजिनल DNA मध्ये परत अटॅच होतो. म्हणजे आधीच एक जीन आहे, परत दुसरा जीन आणखीन तिथे जाऊन ऍड झाला. दिस विल रिझल्ट इन जीन एम्प्लिफिकेशन. अँड देन सम ऑफ दिस DNA it would result in the direct this result in direction of the synthesis of RNA tumor viruses. yacha pasun kay hoou shakta vegvegya DNA che regions madhe jar jaun he attach zala tar tacha pasun parat ha RNA jo tayar zalela ahe ha RNA pasun. now this RNA mhanje vichar kara tumhi ki DNA डबल स्टँडर्ड झालेला आहे, आपला ओरिजिनल जो सेल मधला DNA आहे त्याच्यापासून RNA तयार होतो. RNA पासून DNA तयार होऊन परत इथे जाऊन अटॅच होतो रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेजने. पण हा RNA जो आहे तो कदाचित RNA ट्यूमर व्हायरसेस मध्ये त्याचं रूपांतर सुद्धा होऊ शकतं. हा RNA चा रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज काही ठिकाणी होईल, पण काही वेळेला नुसता हा RNA जो आहे तो RNA तसाच राहतो आणि मग जे काही एन्कोडेड प्रोटीन्स असतील त्या प्रोटीन्स पासून, समजा जर या RNA मध्ये काही इन्फॉर्मेशन असेल तर हे RNA ट्यूमर व्हायरसेसचं फॉर्मेशन तयार करण्याला मदत होतो आणि त्यामुळे कॅन्सर प्रोडक्शन होऊ शकतं. आता हा जो पॉस्च्युलेट आहे की या RNA पासून RNA ट्यूमर व्हायरसेस तयार होणे, हा पॉस्च्युलेट निश्चितपणाने आपल्याला असं वाटतं की असं कसं काय की होस्टचा DNA जो आहे तो RNA तयार करतो आणि हा RNA आहे हा RNA ट्यूमर व्हायरस तयार करतो, असं कसं काय शक्य होईल, होऊ शकतं का असं? RNA व्हायरसेसचं इन्फेक्शन शिवाय होऊ शकतं का? तर निश्चितपणानं असे थिअरीज आहेत की ज्याच्यामध्ये एक्झाम्पल RNA व्हायरसेस ऑलरेडी इन्फेक्शन या सेलमध्ये आहे. RNA व्हायरसेस कोणताही एक स्पेसिफिक RNA व्हायरसेसच मल्टिप्लिकेशन चालू आहे सेलमध्ये, त्या केसमध्ये जर काही फ्रेगमेंट जे आहेत अशा प्रकारे तयार झालेले RNAचे, हे RNA फ्रेगमेंट RNA ट्यूमर व्हायरसेस मध्ये अटॅच झाले हे लक्षात येते का? हे पा RNA ट्यूमर व्हायरसेस जे आहेत हा वेगळा भाग झाला. युकॅरिटिक सेल मध्ये RNA ट्यूमर व्हायरसेस आपण असं गृहित धरू हे सगळं बाजूला सारू. एक कन्सेप्ट ही लक्षात घ्या की RNA ट्यूमर व्हायरसेसचं मल्टिप्लिकेशन होतं इंडिपेंडेंटली. द सेल इज इन्फेक्टेड विथ RNA ट्यूमर व्हायरसेस, देअरफोर नाउ RNA इट इज ऑलरेडी प्रेझेंट विच बिलॉंग्स टू द RNA व्हायरसेस, रादर RNA व्हायरस ट्यूमर व्हायरसेस नाही म्हणायचं आपण त्यांना, काय म्हणू, RNA व्हायरसेसचं इन्फेक्शन झालेलं आहे ऑलरेडी सेलमध्ये आणि या केसमध्ये RNA काय करतो,
तर आरएनए व्हायरस काय करतो, तर आरएनए सायटोप्लाझम मध्ये जातो आणि त्याच्यानुसार तो आरएनए आहे तो डबल स्ट्रँडेड डीएनए तयार करेल. परत त्याचा डीएनए पासून त्याचे जे काही कॅप्सिड प्रोटीन्स असतील, कॅप्सोमर्स असतील, हेड टेल फायबर्स असतील, जे काही स्ट्रक्चरल पार्ट असतील त्याचा सिंथेसिस होईल. आणि लायटिक सायकल जर फेवर करत असेल आरएनए व्हायरस, तर तो काय करेल की इट विल प्रोसीड फॉर लायटिक ऍसिड. ही इंडिपेंडेंटली स्टेप आरएनए व्हायरसची होत असते, इंडिपेंडेंट मल्टिप्लिकेशन. पण सेलमध्ये अशाही गोष्टी चालू आहेत की ज्याच्यामध्ये आरएनए तयार होत. ओके, मग असं होऊ शकत की आरएनए व्हायरसेस ज्यांचं मल्टिप्लिकेशन चालू आहे त्याच्यामध्ये आरएनए चे फ्रेगमेंट्स काही प्रमाणामध्ये या आरएनए व्हायरसेस मध्ये अटॅच होऊ शकतात. अँड नाव द दिस आरएनए व्हायरस विच कॅरीज इट्स ओन आरएनए ऍज अ जेनेटिक मटेरियल प्लस अ स्मॉलर फ्रेगमेंट ऑफ द सेल्युलर आरएनए. सेल्युलर आरएनएचा छोटासा फ्रेगमेंट त्याच्या बरोबर आहे आणि मग असा जो जेनेटिक मटेरियल आहे तो आरएनए व्हायरसेस मध्ये काय होतो, पॅक होऊन जातो. इट इज पॅकेज्ड इन द व्हायरस पार्टिकल्स. सो सच अ व्हायरस पार्टिकल इट कंटेन्स इट्स ओन आरएनए प्लस स्मॉल फ्रेगमेंट ऑफ द होस्ट आरएनए. दिस आरएनए फ्रेगमेंट इज नाउ डेंजरस बिकॉज द आरएनए फ्रेगमेंट विच इज कंबाइंड विथ द ओरिजिनल आरएनए ऑफ द आरएनए व्हायरस. वी डू नॉट नो व्हॉट दिस आरएनए फ्रेगमेंट ऑफ द होस्ट कोड्स फॉर. इफ दिस कोड्स फॉर certain proteins which enhance the cellular growth or which are responsible for converting the normal cell into cancerous cell, now this RNA virus which carries its own RNA plus fragment of RNA of the host, such RNA viruses are known as RNA tumor viruses. So this is a pro-virus theory where it is assumed that partly whenever double-stranded DNA it is converted into a single-stranded DNA, this is a random process in the cellular activity of normal cells also. It is assumed that DNA it is converted into RNA. This RNA with the help of reverse transcriptase, it converts to DNA. Now this conversion of DNA, if this DNA combines with the host DNA, this will lead to gene amplification, or it will lead to a protovirus formation which would direct the synthesis of RNA tumor viruses. In both the cases, in gene amplification or in the synthesis of RNA tumor viruses, in the formation of the tumor viruses, cancer may be the result. Gene amplification madhe konta gene cha amplification hota, jar normal genes je ahet, proto oncogenes je ahet, which are responsible for the normal growth of the cells, which are responsible for giving the signals for normal growth of the cells. If gene amplification of such genes takes place, this will result in the production of cancer. Or the other way around, if there is the protovirus which directs the synthesis of RNA tumor viruses, this also will be resulting in the formation of cancer. Now this cancer formation process, it is found to be without mutation. इथे कुठेही डीएनए च किंवा आरएनए च व्हायरसेस च्या जेनेटिक मटेरियल च इथे म्युटेशन तुम्हाला झालेलं दिसत नाही. सो दिस इज अबाउट द प्रो व्हायरस थिअरी प्रपोज बाय टेमिन. येस, ऑल ऑफ यू, डीड यू गेट इट?
Yes? सगळ्यांना समजतंय? Yes, all of you. Please respond. Yes, okay. And one more thing, why are the students so less now? Fakta 49 students at, why? I can see only 49 students. Why? 50. So it is approximately 11:47. The lecture has been started at 11:30. असं प्रेझेंट इतकी कमी तुमची अपेक्षित नाही आहे बरं का? इतकी म्हणजे तुमच्या जवळजवळ स्ट्रेंथ जवळजवळ 80 पर्यंत असेल हो ना? वैष्णवी पवार कोण बोलतय? सौरव दोरके, दोरके म्यूट करा, अनम्यूट करा स्वतःला. सौरव दोरके अनम्यूट करा. हा स्टुडंट एवढे कमी काय आहेत? 50 जण आहेत. काय म्हणत मॅडम? हा काय म्हणत? रेंज प्रॉब्लेम असते कदाचित. रेंज प्रॉब्लेम? आता परवा पर्यंत चांगले होते स्टुडंट तुमचे, संख्या व्यवस्थित होती. म्हणजे किमान 64-65 संख्या असायची माझ्या लेक्चर्सला. मॅम न्यू टाइम टेबल दिलाय त्यामुळे बहुतेक झालं असेल असं. न्यू टाइम टेबल काय? न्यू टाइम टेबल तुम्हाला 10:30 इंग्लिश लेक्चर होत ना. हा काय मत मग त्या टाइम टेबल वर क्लिक करून त्यांनी हे केलं असेल. नाही पण लिंक तर हीच आहे ना तुमची. हो मॅडम. हा मग काय इंग्लिश लेक्चर सुटलं नाही अजून? तसं नसतं सुटलं तर इथे तुम्हाला जॉईनच होत आलं नसतं बाकीच्यांना. असं नाही, तुम्ही जर एवढं पुअर परफॉर्मन्स असेल तर तुम्ही एक्झाम्स कसं देणार? असं नाही बाळा ना. मला म्हणजे आय एम क्वाईट डिसअपॉइंटेड टुडे. ओनली 52 ऑफ यू आर देअर. नो, मग आम्ही शिकून काय फायदा ना? 70-75 पैकी 80 पैकी जर तुम्ही 52 जण असाल फक्त. ओके, सो नेक्स्ट थिअरी. इट इज द प्रोटोव्हायरस थिअरी. वी हॅव सीन द प्रोव्हायरस थिअरी. नेक्स्ट इज द प्रोटोव्हायरस थिअरी. दिस प्रोटोव्हायरस थिअरी इट इज प्रपोज्ड बाय स्पिगलमॅन, who states that some cancers are caused by infection with oncogenic viruses. So there are certain viruses which are believed to cause cancer. So such viruses are known as oncogenic viruses. That is, the genetic material that is that the viruses have, this genetic material it encodes for certain molecules. These molecules
दे गिव्ह सिग्नल टू द सेल्स फॉर अनकंट्रोल्ड सेल डिव्हिजन एज वेल एज दे कन्वर्ट द नॉर्मल सेल इंटू प्रॉपर्टीज इंटू अ सेल हॅव्हिंग प्रॉपर्टीज विच रिफ्लेक्ट द कॅन्सरस सेल्स. म्हणजे थोडक्यात काय की व्हायरसेस असे आहेत की ज्या व्हायरसेसच्या जेनेटिक मटेरियलमध्ये जो काही जेनेटिक मटेरियल असेल व्हायरसेसचा या जेनेटिक मटेरियलमध्ये काही काय म्हणता येईल कोडॉन्स असे आहेत किंवा काही इन्फॉर्मेशन असं आहे की जेणेकरून मॉलिक्युल्स असे काही प्रोड्यूस होतात की या मॉलिक्युल्सनी एक महत्वाची प्रॉपर्टी जी आहे की अनकंट्रोल्ड सेल डिव्हिजन ही जी महत्वाची प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी सेल्सना येते. आणि शिवाय काही नॉर्मल सेल्सचं कन्वर्शन हे कॅन्सरस सेल्समध्ये होण्यासाठी जे काही आपण 14-15 कॅरेक्टरिस्टिक्स 16 कॅरेक्टरिस्टिक्स बघितले कॅन्सरस सेलचे त्या प्रॉपर्टीज मध्ये चेंज करण्याची कॅपॅसिटी या व्हायरसेसमध्ये असते आणि सगळ्यात मुख्य म्हणजे अनकंट्रोल्ड सेल डिव्हिजन. सो इफ सच व्हायरसेस विच आर नोन एज द ऑन्कोजेनिक व्हायरसेस इफ दे इन्फेक्ट द ॲनिमल्स ऑर द ह्युमन बिईंग्स देर आर एव्हिडन्सेस दॅट सच व्हायरसेस आर फाउंड टू कॉज कॅन्सर विच अगेन डिपेंड्स अपॉन द यू कॅन से द इंडिव्हिज्युअल रेझिस्टन्स मेकॅनिझम. हे सुद्धा कॉज करणार की नाही हे त्या त्या इंडिव्हिज्युअल वरती अवलंबून आहे. नाव दीज ट्युमर व्हायरसेस विच इन्फेक्ट नॉर्मल इंडिव्हिज्युअल्स दीज ट्युमर व्हायरसेस दे आर ट्रान्समिटेड हॉरिझॉन्टली फ्रॉम इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल. म्हणजे हे व्हायरसेस एका इंडिव्हिज्युअल पासून दुसऱ्या इंडिव्हिज्युअल कडे त्यांचं ट्रान्सफर होऊ शकतं हॉरिझॉन्टली फ्रॉम इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल or there may be vertical transmission. That is, in this case, if the germ cells are infected and there is integration within the germ, integration of such oncogenic viruses, integration of the genetic material of the oncogenic viruses in the germ cells. These germ cells are responsible for vertical transmission, that is from one generation to the another generation. So it can be seen that cancer formation, it is a result of chance activation of that transforming genes. Manje transforming genes je astil jacha mule cancer hou shakto, udaharanartha proto oncogenes, या प्रोटो ऑन्कोजीन्सचं म्युटेशन होणं किंवा त्यांचं प्रोमोटर ऑपरेटरचा ऍक्टिव्हेशन होणं याच्यावरती कॅन्सर फॉर्मेशन हे अवलंबून असणार आहे. पण तुर्तास प्रोटोव्हायरस थिअरीमध्ये वी हॅव सीन दॅट इट इज प्रपोज्ड बाय स्पिगलमॅन अँड there are some types of cancers which are caused by the infection of the oncogenic viruses. There are viruses which are oncogenic, which are cancer producing. These viruses, they infect human beings and they are responsible for production of cancer. This cancer transmission, it is in two ways. One, it is horizontal transmission and second is vertical transmission. Horizontally transmitted viruses, they transmit from individual to individual, one individual to the other individual. In vertical transmission, cancer formation, it is from one generation to the other generation. So this transmission of viruses, oncogenic viruses, which are responsible for production of cancer from one generation to the other generation, this results or this itself, it demands that the not the somatic cells but the germ cells are infected and the transmission takes place from the germ cells to the formation of the zygote, where the next generation will have such type of viruses
And these viruses or the genetic material of these viruses, not necessary that it is responsible 100% for the production of the cancer. This further depends upon chance activation of these genes. म्हणजे हे जीन्स जरी असतील, गॅमेट्स मधून गेलेले जीन्स जरी असतील नेक्स्ट सेल नेक्स्ट जनरेशन मध्ये, तरी सुद्धा या जीन्सचं जर ऍक्टिव्हेशन झालं तर आणि तरच कॅन्सर प्रोडक्शन होऊ शकतं. म्हणजेच काय की जरी यू कॅन से दॅट व्हायरल पार्टिकल्स असतील या थिअरीनुसार की ज्यांच्यामध्ये जे ऑन्कोजेनिक आहेत, व्हायरसेस ऑन्कोजेनिक आहेत, पण कॅन्सर व्हायचा की नाही व्हायचा त्यांचं जेनेटिक मटेरियल हे ह्युमन बिईंग्स मध्ये गेल्यानंतर जरी इंटिग्रेटेड फॉर्म मध्ये असेल तरी त्याचं एक्सप्रेशन होणार की नाही होणार हे त्या इंडिव्हिज्युअल वरती, त्या इंडिव्हिज्युअलच्या जेनेटिक मेकअप वरती आणि त्या वेळेच्या जेनेटिक एक्सप्रेशन वरती अवलंबून असेल. तर या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या मॉलिक्युलर मेकॅनिझम्स वरती आणि त्या त्या वेळेला मॉलिक्युलर मेकॅनिझम्स कसे प्ले करतील, इंडिव्हिज्युअलची इम्युन सिस्टीम कशी असेल, कोणता जीन हा स्विच ऑन होईल याच्यावरती या ऑन्कोजेनिक व्हायरसेसचं एक्सप्रेशन असतं. सो दिस इज अबाउट द प्रोटो व्हायरस थिअरी. नाव द नेक्स्ट इज the tumor formation by RNA tumor viruses. So a very good example is the HIV. Okay, now HIV genome. Hello miss. Yes, ha bola. Share nahi keli ka tumhi? Screen share nahi keli ka tumhi? Share keli na, disat nahi hai. कधी आता दिसत नाही का? आधीपासूनच दिसत नाही, फक्त पहिली पिपीट दिसली जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा, आता दिसत नाही. हा ही दिसली का प्रोटोव्हायरस थिअरीची, स्पिगलमॅनची? नाही दिसली. बर, एक दोन मिनिट. हा दिसते की इथे मेसेज, ऋतू शेलारचा मेसेज आलाय मॅम. मला पण दिसतीये स्क्रीन दिसतीये ना? हो मॅम दिसतीये, स्टार्टिंग पासून दिसतीये. दिसतीये मग तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? बघा, कारण स्क्रीन दिसतीये बऱ्याच लोकांना. दिसतीये की स्क्रीन? हे पहा, दिसतीये ना? हॅलो हॅलो मिस, अल्सो इन द मीटिंग आहे ना, त्यामध्ये खाली जाऊन मायक्रोबायोलॉजी क्लासरूमला पिन करायला सांगा, म्हणजे दिसेल स्क्रीन. तुम्ही बोला ना, तुम्ही बोला. हॅलो. हा, ज्यांची स्क्रीन दिसत नाहीये त्यांनी जरा बघा ही काय सांगते ते ऐका जरा, काय करायचं ते. अल्सो इन द मीटिंग आहे ना, त्यामध्ये खाली जाऊन मायक्रोबायोलॉजी क्लासरूमला पिन केल्यानंतर मग स्क्रीन दिसतीये. आता हे तुमच्या स्क्रीन वरती असणार ना? हो ना. बर, हे पहा, आता दिसतीये का स्क्रीन सगळ्यांना? येस, दिसतीये का? प्राजक्ता मोरे, सौरव दोरके, मी आता स्क्रीन, हा मी आता स्क्रीन जरा हाईड केली आहे, पण स्क्रीन आता बघा, मी परत स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसतीये का बघा सगळ्यांना? येस ऑल ऑफ यू. हो दिसते मॅडम. दिसतंय ना? प्रोटोव्हायरस थिअरी जी आहे ती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे, त्याचं एक्सप्लेनेशन झालंय. ही दिसतीये का आता तुम्हाला ट्युमर फॉर्मेशन बाय आरएनए ट्युमर व्हायरसेस? येस ऑल ऑफ यू. ओके, आता हे जरा आहे ते जरा नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यांना दिसते ना स्क्रीन? ओके. So now, one of the examples of the RNA tumor virus is the HIV virus. Okay? Now this HIV virus, HIV virus, this contains single-stranded RNA molecules which are two in number. Okay? Two RNA molecules are separate.
आणि इथे तुम्हाला सगळे त्याचे कॉम्पोनंट दिसतील आरएनए व्हायरसचा. आपली थिअरी काय आहे, व्हॉट इज द थिअरी? ट्यूमर फॉर्मेशन बाय आरएनए ट्यूमर व्हायरसेस. नाव दिस इज अ पॉस्टुलेट किंवा दिस इज यू कॅन से दिस इज अ थिअरी प्रपोज्ड बाय द सायंटिस्ट दॅट द ट्युमर आरएनए ट्युमर व्हायरसेस आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन ऑफ द कॅन्सर. ना हाऊ इट हॅपन्स, सो द एच आय व्ही व्हायरस इट हॅज द रेट्रो व्हायरस जीनो. दिस इज द जीनो. ओके, सो वॉट डज दिस कंटेन? दिस कन्सिस्ट ऑफ द जीन्स. या व्हायरस पार्टिकल मधला हा जो आरएनए आहे, तो आरएनए आरएनए मध्ये काय असतं, कोणते कोणते जीन्स असतात, तर यू कॅन सी ओव्हर हियर देर आर डिफरंट जीन्स. दॅट इज द पॅकेजिंग जीन, द गॅग जीन, द पॉल जीन्स, हा रिवर्स ट्रान्सक्रिप्टेज कोड करतो. गॅग दॅट इज द ग्रुप ऑफ प्रोटीन्स, ग्रुप ऑफ अँटीजन्स विच आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रोडक्शन ऑफ कॅप्सिड्स अँड इंटरनल प्रोटीन्स. पी इज फॉर पॅकेजिंग प्रोटीन्स, पॅकेज करण्यासाठी म्हणजे आर एन ए वगैरे किंवा आणखी छोटेसे एन्झाईम मॉलिक्युल्स असतात इथे, ते पॅकेज करणारे किंवा हे असेंबल करणारे प्रोटीन्स असतात. त्याच्यानंतर एनवलप ग्लायकोप्रोटीन्स जे आहेत, हे ग्लायकोप्रोटीन्स सिंथेसाइज करणारा जीन आहे. ट्रान्सफॉर्मेशन एस आर सी प्रोटीन, ट्रान्सफॉर्मेशन प्रोटीन टी आर, दॅट इज द इंटिग्रेशन रिजन राहतात विच प्रोड्युसेस द इंटिग्रेशन प्रोटीन्स. ओके, सो दिस इज द आर एन ए जीनोम. ओके, विच कोड्स फॉर डिफरंट टाइप्स ऑफ जीन्स अँड द फंक्शन इज अकॉर्डिंग टू द नेम्स गिवन. सो नाव सो सिंगल स्टँडर्ड आर एन ए जीनोम. ओके, so what happens over here, RNA cha double stranded viral DNA kya double stranded DNA tayar hoto, pan to kasa tayar hoto, ta ek RNA DNA hybrid tayar hoto. ha jo ahe to RNA viral ahe, ha RNA cha strand ahe, tyachyavarti DNA cha strand synthesize hoto, complementary DNA strand. okay, दिस आर एन ए नाव म्हणजे याच्यावरती एक डब एक सिंगल स्टँडर्ड डीएनए सिंथेसाइज झाला, आर एन ए डीएनए हायब्रिड तयार होतो. ओके, दिस इज सिंगल स्टँडर्ड आर एन ए सिंथेसिस ऑफ कॉम्प्लिमेंटरी स्टँड ऑफ डीएनए बाय रिवर्स ट्रान्सक्रिप्टेज. रिवर्स ट्रान्सक्रिप्टेज, दिस इज एन्झाईम, दिस इज एन एन्झाईम विच कॅन सिंथेसाइज डीएनए फ्रॉम आर एन ए, म्हणून त्याचं नाव काय आहे, रिवर्स ट्रान्सक्रिप्टेज. आपल्याला हा एक युनिव्हर्सल जेनेटिक फ्लो माहिती आहे, दॅट इज फ्रॉम डीएनए आर एन ए सिंथेसाइज. फ्रॉम आर एन ए डीएनए कॅन बी सिंथेसाइज, बट दिस इज द कॅपॅसिटी ऑफ सर्टन आर एन ए व्हायरसेस विच पजेस रिवर्स ट्रान्सक्रिप्टेज एन्झाईम. सो फ्रॉम आर एन ए डीएनए इज सिंथेसाइज वेअर वन मॉलिक्युल इज ऑफ आर एन ए, one molecule is of DNA to produce RNA DNA hybrid. Okay, now when this hybrid is produced, a single strand of DNA remains which acts as a template for the double stranded synthesis of DNA. Single strand of DNA synthesize hoto ani to RNA ha template manun synthesize kela jato आणि डीएनए आर एन ए हायब्रिड तयार होतो. दिस डीएनए आर एन ए हायब्रिड रिझल्ट इन द फर्दर रिझल्ट इन द डिग्रेडेशन ऑफ आर एन ए अँड दिस डीएनए दॅट हॅज बीन सिंथेसाइज इट ऍक्ट एज अ टेम्पलेट टू प्रोड्यूस अ डबल स्टँडर्ड डीएनए मॉलिक्युल. ओके, सो डबल स्टँडर्ड व्हायरल डीएनए. ओके, नाव दिस डीएनए विच इज फॉर्म, आता गंमत इथून पुढे सुरू होते पहा, म्हणजे ज्यावेळेला आपण असं म्हणतो की आर एन ए व्हायरसेस, स्पेसिफिकली द वी हॅव टेकन द एक्झाम्पल ऑफ एच आय व्ही, दिस व्हायरस इट इज रिस्पॉन्सिबल फॉर
कॅन्सर प्रोडक्शन. ओके, मग आता इथपर्यंत काय झालेलं आहे बघा, सिंगल स्टँडर्ड आर एन ए प्रोड्युसेस अ डबल स्टँडर्ड डीएनए. दिस इज अ पार्ट ऑफ द रेप्लिकेशन ऑफ द डीएनए ऑर रेप्लिकेशन ऑफ दिस जेनेटिक मटेरियल. आर एन ए व्हायरसेस चं रेप्लिकेशन अशा प्रकारे होतो. आता दिस डीएनए दॅट हॅज बीन सिंथेसाइज्ड, इट इंटिग्रेट्स इन द होस्ट डीएनए. ओके, and after integration by using of the cellular machinery, this double stranded DNA, it produces viral RNAs, and also they produce protein molecules which form the structural parts, or the glycoprotein molecules, enzymes, for example reverse transcriptase over here. Everything is synthesized and assembled to produce a complete virion particle. Now if the genetic material of the RNA viruses is considered, at the 3' end and at the 5' end there are certain repetitive sequences, the long terminal repeats or the unique recognition sites, they are present at both the ends of the genome. So हा जो end आहे हा characteristic असतो स्पेसिफिकली इन द एच आय व्ही व्हायरस. हा जो मधला पोर्शन आहे तो मधला पोर्शन काय करेल, इट कोड्स फॉर इन द डबल स्टँडर्ड डीएनए व्हेन इट इंटिग्रेट्स, इट कोड्स फॉर एव्हरीथिंग विच इज ऑफ व्हायरल ओरिजिन. मग व्हायरसचा डीएनए सिंथेसाइज होईल आणि सगळे व्हायरसचे सगळेचे काही पार्टिकल्स असतील ते सिंथेसाइज होतील, अँटीजन्स असतील ते सिंथेसाइज होतील आणि पूर्ण व्हायरल पार्टिकल तयार होण्यासाठी या जेनेटिक मटेरियलचा उपयोग केला जातो आणि व्हायरस पार्टिकल तयार होऊन रिप्रोडक्शन होतं. पण बघा आता द क्वेश्चन इज हाऊ डज दिस डबल स्टँडर्ड डीएनए इंटिग्रेट इन द होस्ट क्रोमोझोम. इथे जर इंटिग्रेशन व्हायचं असेल तर या रिजन्सला इथे जिथे जॉईन होतात या जॉइनिंग रिजन्सला तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी साइट्स पाहिजेत की नाही. इथे एंडला जर कॉम्प्लिमेंटरी साइट्स असतील 5' आणि 3' एंडचे जे रिजन्स आहेत या जेनेटिक मटेरियलचे जे कॉपी करून परत डीएनए मध्ये येतात, ओके नाही, हे जे कॉम्प्लिमेंटरी रिजन्स असतील विच आर नोन एज अ लॉंग टर्मिनल रिपीट्स, हा फक्त एवढा मोठा सिक्वेन्स, हा सगळ्याचा सगळा सिक्वेन्स जो आहे किंवा सगळ्याचं सगळं जेनेटिक मटेरियल आहे, इट इज नॉट रिस्पॉन्सिबल फॉर ओनली द प्रोडक्शन ऑफ द व्हायरल आर एन ए अँड द व्हायरल मॉलिक्युल्स. द एंड ऑफ दिस जेनेटिक मटेरियल, द 5' अँड द 3' एंड, नाउ दिस गोज अ लिटल इन अ डिटेल्ड मॅनर विच इज नॉट एक्सपेक्टेड इन युअर सिलेबस. इतकं जे हे डिटेलिंग जे आहे ते इतकं डिटेल्स तुम्हाला सिलेबस मध्ये एक्सपेक्टेड नाही आहे, पण हे सांगितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. सो मुद्दा काय आहे की आर एन ए जेनेटिक मटेरियल जो आहे तो जेनेटिक मटेरियल मध्ये 5' अँड 3' दीज आर युनिक रिजन्स अँड दीज रिजन्स कंटेन द लॉंग टर्मिनल रिपीट्स. दीज लॉंग टर्मिनल रिपीट्स दीज आर द कॉम्प्लिमेंटरी रिजन्स, दीज आर द कॉम्प्लिमेंटरी रिजन्स which are complementary to at a specific site on the DNA of the host chromosome. म्हणजे हे रिजन्स जिथे कुठे डीएनए वरती कॉम्प्लिमेंटरी असतील, जिथे कुठे हे याचं मॅचिंग होईल होस्ट डीएनए वरती, तिथे आणि तिथेच या डीएनएचं इंटिग्रेशन होणार. हा जो व्हायरल डीएनए आहे आरएनए पासून तयार झालेला रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज एन्झाइमनी
हा डीएनए पुढे जाऊन आपण काय म्हणतो, होस्ट डीएनए मध्ये इंटिग्रेट होतो. सो व्हेन दिस इंटिग्रेशन टेक्स प्लेस इट इज ऑब्विअस दॅट इंटिग्रेशन मीन्स अटॅचमेंट टू द होस्ट डीएनए अँड दिस अटॅचमेंट इट रिक्वायर्स कॉम्प्लिमेंटरी साइट्स विच इज प्रोव्हाइडेड बाय द लॉन्ग टर्मिनल रिपीट्स. हे लॉन्ग टर्मिनल रिपीट्स आर द 3' एंड अँड द 5' एंड ऑफ द आरएनए जीनोम. ओके, सो दीज लॉन्ग टर्मिनल रिपीट्स विच आर फाउंड विच आर प्रेझेंट इन द डबल स्टँडर्ड डीएनए ऑफ द व्हायरसेस. Wherever these regions are complementary to the host genome, म्हणजे होस्ट जिनोम हा खूप मोठा पोर्शन आहे, खूप लांब आहे. एवढं दाखवलेल्या फिगरमध्ये आपला इसर्शकोलाचा जिनोम सुद्धा किती मोठा असतो, इसर्शकोलाच्या पटीनं किती लांब असतो. तर ही गोष्ट खरं तर तुम्ही फोल्डेड फायबर मॉडेल हे तुम्हाला टीबायला जेनेटिक्स मध्ये शिकतो आपण, पण नाही या वेळेला काही अजून जेनेटिक्स मध्ये तुमचं कदाचित झालं नसेल. पण एवढं लक्षात घ्या की आपला जो डीएनए आहे त्याची लांबी ही खूप खूप सेल मध्ये तो असा तुम्ही 11वी 12वी मध्ये बघितलेला असणार. सुपर कॉइलिंग, कॉइलिंग अँड सुपर कॉइलिंग, हिस्टोन प्रोटीन्स याच्यामध्ये एन्टँगल होऊन तो बसवलेला असतो. मला म्हणायचंय का की हा होस्ट डीएनए इट इज व्हेरी व्हेरी लॉंग अँड the complementary regions which are present on this double stranded DNA of the virus RNA, हे जे कॉम्प्लिमेंटरी रिजन्स आहेत ते डीएनए च्या कुठल्या तरी कॉम्प्लिमेंट, म्हणजे एवढ्या मोठ्या सिक्वेन्स मध्ये जिथं कुठं हे कॉम्प्लिमेंटरी रिजन्स जुळतील, एक्झॅक्ट असतील, तिथं याचं इंटिग्रेशन होत. ओके, नाव this integration in the host chromosome, it plays a very important role in inducing the normal cell into a cancerous cell. Ya integration mule ha ek bhag chalu rahto ki viral DNA it is responsible for production of or reproduction of the viruses. This DNA it uses the host cellular machinery to produce the viral DNA and it also produces the viral components to produce an intact viral particle which is known as the virus reproduction. But this, the story does not end over here. Yes, this integration takes place and then results in the formation of identical viral particles or reproduction. This integration, it has its own consequences. And over here, we can see integration, what is the result of the integration of the viral DNA into the host DNA is that, first, this may carry a V oncogene into the cell. Now, what do you mean by V oncogene? Now, again, you have to understand over here. Now at a specific time this double stranded DNA of the virus particle it will dissociate. Okay, it will dissociate. During dissociation this will carry the viral genome, may carry double stranded DNA, it while breaking it may carry some of the amount of the host DNA. So viral DNA along with some constituents or some genes of the host DNA, the total DNA which carries viral DNA plus host DNA is the V oncogene. Now, this host DNA which is carried along with the viral DNA, this DNA is very important, or the gene which it carries is very, very important. If this gene by chance is the gene which produces growth factors, which induces the production of growth factors, and this now
this is packaged by formation of the RNA. It will come in the RNA also. And this resultant RNA molecule along with the host genes, if this is packaged in the newly formed viral particles, such a viral particle is said to contain the V oncogene. And such viral particles which carry, lakshat ghya, ya process madhe असे व्हायरल पार्टिकल्स पण तयार होऊ शकतात डिटॅचमेंट नंतर, की ज्या व्हायरल पार्टिकल्स मध्ये स्वतःचा जेनेटिक मटेरियल आहे त्याच्या बरोबरीनं होस्टचा थोडासा पार्ट आहे. गेल्या वर्षी आपण ट्रान्सडक्शन मध्ये वगैरे बघितलेलं आहे बघा, जनरलाइज ट्रान्सडक्शन, स्पेशलाइज ट्रान्सडक्शन, या प्रोसेसेस मध्ये आपण काय बघितलं, डिटॅचमेंटच्या वेळेला बॅक्टेरियल सेलचा डीएनए घेऊन व्हायरस पार्टिकल हा बाजूला होऊ शकतो. द मेकॅनिझम इज सिमिलर, फक्त तिथं आपण बॅक्टेरियो फाजेस मध्ये बघितलं, इथे आहे ते ह्युमन बिईंग्सच्या डीएनए मध्ये बघतो आपण. तर व्हायरल पार्टिकल ज्याच्यामध्ये स्वतःचा आरएनए आहे आणि शिवाय आणखीन असा जेनेटिक भाग आहे की जो होस्टचा आहे, असा व्हायरल पार्टिकल ज्याच्यामध्ये होस्टचा जेनेटिक मटेरियल आहे, this is known as the V oncogene, provided the part of the DNA, part of the genetic material of the host. मग हे आणखीन परत कसं असतं याचे काय म्हणतात, चान्सेस हे फार खूप 99.9% हे ऑन्कोजेनिक असेल की नाही हे आपल्याला सांगता येत नाही, पण देर इज पॉसिबिलिटी की हा जो जेनेटिक फ्रॅक्शन बाजूला होऊन आलेला आहे तो जेनेटिक फ्रॅक्शन जो आहे तो कोणत्या प्रकारातला आहे, तो काय एनकोड करतो आणि तो पुढे जाऊन काय कोणते प्रोटीन्स प्रोड्यूस करणार आहे याच्यावरती त्याचा परिणाम हा अवलंबून असणार आहे. सो दिस व्हायरल द इंटिग्रेशन ऑफ द डबल स्टँडर्ड RNA, double stranded DNA, which is produced from the host DNA, this integration has different consequences. As first that we have seen, it may carry V oncogenes into the cell, and these V oncogenes are responsible. These V oncogenes are responsible for production of the cancer. If the V oncogene possesses genes which are responsible for the excessive growth of the cells or altering the normal cell into the cancerous cell. Next resultant is it may activate cellular proto-oncogenes. Okay, manje integration kuthe zalela ahe, he integration jar ya bhagat zalela ahe ki ha jo gene ahe to gene konta ahe, proto-oncogenes ahe. What are proto-oncogenes? We have seen that proto-oncogenes are the genes which are responsible for normal division of the cells. म्हणजे याचे प्रोडक्ट्स जे आहेत ते प्रोडक्ट्स काय करतात, प्रोडक्ट्स असे असतात त्याचे की जे ज्याचं सिग्नलिंग केल्यानंतर, सेलला सिग्नल केल्यानंतर दिस सेल ग्रोज नॉर्मली, इट शोज नॉर्मल ग्रोथ. तर हे जे प्रोटो ऑन्कोजिन्सचं इथे जर इंटिग्रेशन झालं व्हायरल डीएनएचं आणि इथे जर काय असेल तर प्रमोटर ऑपरेटर रिजन्स असतील, अँड दिस ऑल्सो होस्ट डीएनएचा पण प्रमोटर ऑपरेटर रिजन आहे आणि याचा सुद्धा प्रमोटर ऑपरेटर रिजन जवळ आहे. सो अँड दिस प्रमोटर ऑपरेटर रिजन इट डज नॉट फॉलो द रूल्स अँड रेग्युलेशन्स ऑफ द होस्ट आरएनए ऑर डीएनए पॉलिमरेसिस. तर इथे डबल इथे आल्यानंतर प्रमोटर ऑपरेटर रिजन्स काय होणार आहे की कंटिन्युअस ट्रान्सलेशन ऑफ ऑर ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन अँड ट्रान्सक्रिप्शन ऑफ द प्रोटो ऑन्कोजिन्स विल गो ऑन. म्हणजे मग हा जो प्रोटो ऑन्कोजिन आहे इट विल कंटिन्युअसली बी प्रोड्युसिंग ग्रोथ फॅक्टर्स. म्हणजे त्यांना स्टॉप हा मुवमेंट असणार नाही किंवा स्टॉपिंग सिग्नल असणार नाही. म्हणजे हा अशा पॉइंटला जाऊन इथे अटॅक झालेला आहे की प्रोटो ऑन्कोजिन हा काय करतो, एक ठराविक प्रोटीन मॉलिक्युल्स करून नॉर्मली तो स्टॉप होत असेल, तर हे स्टॉप होण्याचं मेकॅनिझम इथे लॉस्ट झालेला आहे.
It now continuously produces certain growth factors, which give a signal to the cell to continuously divide. Okay, so this is about, it may activate the cellular proto-oncogene. अशा प्रकारे प्रोटो-ऑन्कोजिनचं ऍक्टिव्हेशन होऊन मॅक्झिमम प्रोडक्शन ऑफ द प्रोटीन्स विच गिव द सिग्नल फॉर एक्सेसिव्ह ग्रोथ ऑफ द सेल्स. दिस इज गिव्हन बाय द इंटिग्रेशन ऑफ द डीएनए इन टू द होस्ट डीएनए, व्हायरल डीएनए इन टू द होस्ट डीएनए. दिस मे बी वन ऑफ द कॉन्सिक्वेन्सेस. अँड द थर्ड पार्ट इज दॅट it may inactivate the tumor suppressor genes. Tumor suppressor genes, this part also we have seen, p53 gene, it is a tumor suppressor gene. Now tumor suppressor genes, these are the class of genes. Now yacha namatach hai baga, tumor suppressor genes. So these are the genes which have a role in suppressing the tumors. Manje this is a class of genes. Ha genes a class ahe ki the products of whom ह्याचे जे प्रोडक्ट्स असतील, जे काही प्रोटीन्स असतील, ते काय करतात, ट्युमर सेल्स जे काही तयार असतील किंवा ज्या सेल्समध्ये म्युटेशन झालेलं आहे अशा सेल्सची ग्रोथ थांबवण्याची, सेल्सचं डिव्हिजन थांबवण्याची, सप्रेस करण्याची कॅपॅसिटी या ट्युमर सप्रेसर जीन्समध्ये असते. नावातच आहे ट्युमर सप्रेसर जीन्स. सो सिम्पल, these are the genes products of whom are responsible for suppressing the tumors. Ma ase je genes ahe je genes che products tumors recognize karun te suppress karnyacha role kartat, tancha role nishchitpanane mahatvacha asto. These are the master molecules which recognize the normal cells and the abnormal cells, or the normal cells and the mutated cells. And mutated cells are, signaled to stop the cellular division. They suppress the mutated cells. And excessive mutated cells, they result in tumor cells. They may result in tumor cells, of course. So, the integration, it's a integration, kuthe hoto hai mahatvache ho cell madhe. The integration जर ट्युमर सप्रेसर जीनच्या इथे झालं तर द रिझल्ट मे बी इनऍक्टिव्हेशन ऑफ द ट्युमर सप्रेसर जीन. दिस मे बी, असं होईलच असं नाही, पण एक भाग असा असू शकतो की ट्युमर सप्रेसर जीनचं इनऍक्टिव्हेशन पण होऊ शकतं. दिस युनियन ऑर द इंटिग्रेशन ऑफ द व्हायरल डीएनए इन टू द होस्ट डीएनए, इफ इट इज near the tumor suppressor gene, the integration may result in the inactivation of the tumor suppressor gene. Now if the tumor suppressor gene is inactivated, it will produce, or it will not produce, a protein molecule which will be responsible for suppressing the tumor, or it may produce a tumor suppressor protein which is of no use to the cell, which does not play a role in suppressing the tumors. So integration of the viral DNA into the host DNA, which may result in inactivation of the tumor suppressor gene, this will result in further consequences of production of the tumor cells. So this is one of the reasons, or one of the consequences of the integration of the viral genome into the host DNA. म्हणजे लक्षात घ्या की होस्ट डीएनए मध्ये आर एन ए ट्युमर व्हायरसेस, स्पेसिफिकली आपण एक्झाम्पल इथे एच आय व्हीचं घेतलेलं आहे, रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेजमुळे हा डीएनए होतो आणि डीएनए इथे इंटिग्रेट होतो. कशामुळे? तर इकडच्या बाजूला त्याचा लॉंग टर्मिनल रिपीट्स असतात. हे लॉंग टर्मिनल रिपीट्स, त्याचं कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड्स इथे कुठे असतील, कॉम्प्लिमेंटरी रिजन्स असतील,
तिथे जाऊन तो अटॅच होतो मोठ्याच्या मोठ्या डीएनए वरती, कुठेही तिथे कॉम्प्लिमेंटरी साईड दिसला की तो अटॅच होतो. पण हा अटॅच कुठे होतो, वेअर इट अटॅचेस इट सेल्फ, विच जीन्स इट विल ऍक्टिव्हेट ऑर सप्रेस, दिस विल रिझल्ट इन प्रोडक्शन ऑफ कॅन्सर. सो ट्युमर व्हायरसेस दे मे कॅरी वी ऑन्कोजिन्स इन टू द सेल. V oncogene will be responsible for production of cancers, or it may activate the cellular proto-oncogenes, again responsible for production of cancers, and it may inactivate the tumor suppressor genes, which is again responsible for production of cancers. So this is how the RNA tumor viruses are responsible for production of the cancerous cells. So I think we have seen today the provirus theory, the protovirus theory, and tumor formation by RNA tumor viruses. Okay, so I will stop screen sharing now. And yes, only 51 today. Okay, so now bola kone tari kai tari, all of you. Yes, please. Bola students, bola ki. असं नाही करायचं. सोरो डोके इज दोरके इज प्रेझेंटिंग. सोरो दोरके काय प्रेझेंट करतो बाळा, तू काय प्रेझेंट करू नकोस. तू इकडे बघा, लेक्चर झाल्यानंतर तुमच्याकडून बोलणं अपेक्षित आहे. आता काय बोलायचं हे तुम्ही मला मी सांगायला पाहिजे का तुम्हाला? आपण एरवी इतर काही गप्प काही मारण्यासारखी पोझिशन आहे का, किंवा कधीतरी आपण मारतो का अवांतर गप्पा क्लासरूम मध्ये? मी मारलेले आहेत का कधी? नो. तर रेशमा मुलांनी, सोनल निकम, मृणाल चव्हाण, नो वन इज स्पीकिंग. दोरके दोन प्रेझेंट युअर स्क्रीन. सोरो दोरके, येस प्लीज, एनी वन ऑफ यू प्लीज स्पीक आउट. बोला, कोण बोलताय का? वैष्णवी पवार, सोनाली निकम, तन्वी काळे, येस, हॅव यू अंडरस्टूड? मी आता दर लेक्चरच्या वेळेला असं म्हणायचं नाही, लेक्चर संपल्यानंतर तुम्ही म्हणायला पाहिजे समजलं का, कोणतं पॉइंट समजला नाही, हा हे सांगायला पाहिजे ना तुम्ही. बोलायला पाहिजे की नाही? तर हे कसं आहे की ठीक आहे, आता तेच परत परत काय सांगण्यात पॉइंट नाही आहे. आपण हे लेक्चर्स आपण ज्याला काय चॉक अँड टॉक करतो, ब्लॅकबोर्ड वरती ज्याला आपण खेळतो, त्यावेळेला ते जास्त परिणामकारक होतात. ठीक आहे. सो वी आर टुवर्ड्स द यू कॅन से सम फ्यू पॉइंट्स रिमेनिंग इन द युनिट, अँड द नेक्स्ट लेक्चर वी विल सी अबाउट द फर्दर पॉइंट्स अबाउट ऑन्कोजेनेसिस.
सो पुढचे जे ऑन्कोजेनेसिसचे जे पॉइंट्स आहेत ते दॅट इज द आर एन ए ट्युमर व्हायरसेस किंवा द व्हायरसेस विच स्पेसिफिकली आय थिंक द आर एन ए डी एन ए ट्युमर व्हायरसेस वी विल बी सीईंग अबाउट द पॅपोवा व्हायरसेस. पुढच्या लेक्चरला आपण पॅपोवा व्हायरसेस बद्दल बघणार आहोत. आज तुमची संख्या फक्त 53 सोडायच्या वेळेला येतात का काय माणसं? 53 स्टुडंट्स आहेत. एरवी जे आदित्य शिंदे इज प्रेझेंटिंग, आदित्य काही काही प्रेझेंट करू नकोस, कुठलीही बटन दाबू नकोस. एरवी जे तुमची संख्या 60, 64, 65 आहे ते आज 53 आहे. आय डोंट नो वाय. ओके सो आय थिंक आय शुड लीव नाव बिकॉज इट इज 12:31 अँड द नेक्स्ट लेक्चरर मस्ट बी वेटिंग फॉर द लेक्चर ओके टू बी स्टार्टेड. सो आय विल लीव. Stay safe, stay protected. उगीच भटक्याला बाहेर जाऊ नका. अनोळखी माणसांबरोबर कॉन्टॅक्ट ठेवू नका. मास्क वापरा, सॅनिटायझर्स वापरा, साबण वापरा, स्वच्छ हात धुवून घ्या. सगळे मायक्रोबायोलॉजी स्टुडंट आहे तुम्ही, सगळ्या प्रकारचे प्रिकॉशन्स तुम्ही स्वतः घ्या. घरातल्या लोकांना घेतात की नाही याची काळजी तुम्ही घ्या बिईंग अ मायक्रोबायोलॉजिस्ट. आता खूपच संख्या वाढत चाललेली आहे साताऱ्यातली आपली सुद्धा, आणि त्याला इलाज नाही आहे. कम्युनिटी स्प्रेड हॅज बिगन. सो द बेस्ट थिंग इज प्रिव्हेंशन. प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर. सो स्टे सेफ, स्टे प्रोटेक्टेड. गुड बाय. ओके शुड आय लीव? येस शुड आय लीव? येस मॅम. ओके ओके बाय बाय. सी यू इन द नेक्स्ट लेक्चर. हॅलो एव्हरीवन.
हॅलो, आवाज येतोय का सगळ्यांना? हॅलो, आदित्य गुड आफ्टरनून एव्हरीवन. पुन्हा आता जॉईन हो गे झाले होते का? हॅलो.